नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना। तर आज आपला 5वा दिवस आहे आणि आता मुलं गेली आहेत शाळेमध्ये, त्यांचा टिफिन वगैरे झाला आणि आज आहे ना बाहेर पाऊस आहे, तर त्याच्यामुळे बाहेर फिरायला काही जमणार नाही। त्याच्यामुळे आम्ही आधी आता सगळे व्यायाम वगैरे करून घेतोय, एक्सरसाइज, आणि त्याच्यानंतर बघू मग घरातल्या घरात फिरून घेऊ। ठीक आहे, तर आता मी पहिले माझं गरम पाणी पिऊन घेते आणि मग करते व्यायामाला सुरुवात। तर आज आपल्यासोबत व्यायाम करायला बागल साहेब सुद्धा आहेत आणि म्हणजे रोज ते करतात, पण काय होतं की ज्या वेळेला मी स्वयंपाक करते आणि त्यावेळेला ते त्यांचं काय जे असेल योगा प्राणायाम व्यायाम ते करतात आणि मग मी नंतर करते, मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा। पण आज म्हटलं, आज स्वयंपाक झालेला होता आणि त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आता आपण सोबत करून घेऊया। आणि आता स्टार्टिंग आता अशी केली आम्ही, आणि प्रत्येक जे व्यायामाचा जो प्रकार आहे प्रत्येक, तर त्याच्या मी तुम्हाला एक एक दोन दोन स्टेप फक्त दाखवणार आहे। कारण काय होऊन जातं की व्हिडिओ ना खूप जास्त मोठा होऊन जातो आणि ते तुम्ही तेवढं समजून घ्यायचं आहे की काय हा पूर्ण जो व्यायामाचे जे प्रकार आहेत किंवा आणखीन तुम्हाला जे काही येत असतील ते तुम्हाला बरोबर पाहून ते 1 तासापर्यंत करायचे, मग ते तुम्ही कोणते पण करा। पण आज आम्ही हे केले जे प्रकार आहेत ते, आणि त्याच्यातले फक्त एक एक स्टेप तुम्हाला मी दाखवणार आहे। ठीक आहे, तर आता आम्ही हे इकडं घरातल्या घरात रनिंगसुद्धा करून घेतो आहे। तर हे 5-7 मिनिटं आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला थोडं प्रत्येक आसन किंवा प्रत्येक व्यायाम केल्यानंतर आपल्याला थोडंसं 1-1.5 मिनटं 2 मिनटं थोडं रेस्ट करायचं आहे म्हणजे, आणि त्याच्यानंतर मग पुढची स्टेप सुरुवात करायची आहे। तर आता हे मानेसाठी आपल्या खूप छान आहे हे, कारण आपल्याला दिवसभर आपण मोबाईल किंवा काही बघण्यामध्ये किंवा कामं करण्यात, भांडे धुण्यात, पोळ्या लाटण्यात, काही पण असतील कामं घरातले, तर ते करताना आपल्याला मान दुखायला लागते, तर हे मानेचे आसन पण आपण करायलाच पाहिजे। आणि आता हे जे आसन आहेत ना, तर हे तर खूप छान आहेत आपल्या बॅक पेनसाठी वगैरे, आणि खूप असं ताण देऊन आपल्याला हे आसनं करायचे आहेत। दोघी पाय आपण एकमेकांवर ठेवायचे आणि दोघी गुडघेसुद्धा एकमेकांवर ठेवायचे आहे, आणि ज्या दिशेला गुडघे आपण पायाचे करतो त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला आपली मान फिरवायची आहे आणि हात सरळ ठेवायचे आहेत, असं हे आसन आहे। तर हे सुद्धा तुम्ही करून बघा, याच्याने पण खूप जास्त आपल्याला रिलीफ मिळतो। आणि हे जवळजवळ 4-5 असे आसन आहेत, थोडा थोडा चेंज आहे त्यांच्यामध्ये। आधी आपले पाय एकदम जवळ ठेवायचे आहेत, पायाचे पंजे, आणि त्याच्यानंतर करायचं आहे, त्याच्यानंतर पायाच्या पंजांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, त्याच्यानंतर तसं करायचं आहे। आणि त्याच्यानंतर तिसरी स्टेप अशी आहे, इकडं आम्ही दोघांनी एकाच साईडला केलं म्हणून मग जरा गोंधळ उडाला होता। तर ह्या प्रत्येक स्टेप मी फक्त एकदा तुम्हाला करून दाखवते आहे, तुमच्या लक्षात आल्यानंतर ते तुम्ही जवळजवळ 15 ते 20-30 वेळेस असं करायचे आहेत, म्हणजे त्याच्याने तुम्हाला जास्त रिलीफ मिळतो। आणि ही त्याच्यातली तिसरी स्टेप आहे। जसं मी आता माझ्या गुडघ्यावर पायाचा पंजा ठेवलेला आहे, आणि मग तेच पोझिशन तीच करायची आपल्याला, की एका साईडला आपले पाय न्यायचे आणि त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला आपले मान न्यायची, आणि असं ताण द्यायचं आहे, म्हणजे पाय आपले दुसऱ्या साईडला असे ओढायचे आहेत आणि मान तिकडं अशी ओढायची, म्हणजे असं ताण द्यायचा, स्ट्रेच द्यायचा आहे आपल्या बॉडीला, असं करायचं आहे। तर मला काय म्हणायचं आहे ते तुमच्या लक्षात आलंच असेल, कारण की मला एवढं तुम्हाला एक्सप्लेन नाही करता येणार, पण मी करते आहे माझ्या परीने, तर ठीक आहे, तेवढं समजून घ्या तुम्ही। आणि हे जे आसन आहे ना, तर हे वाढलेलं पोट कमी करण्यासाठी पण छान आहे, आणि जर आपल्याला कमरेचा वगैरे त्रास असतो ना, तर त्याच्यासाठी पण छान आहे, म्हणजे बरेच फायदे आहेत त्याचेवाले पण। तुम्हाला वाटलं तुम्ही जास्त माहिती घ्यायची, तुम्ही नेटवर सर्च करू शकता। त्याच्यानंतर आता हे दोघं पाय असे पोटाजवळ घेऊन मग त्याला असा दाब द्यायचा आहे आणि आपण वरच्या दिशेने उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, असं आसन आहे हे। याच्याने सुद्धा पोट कमी होण्यास खूप जास्त फायदा होतो, तर हे पण आपण कधी पण करू शकतो।
मी जसं बघितलं की आमचं योगा आसनं वगैरे सगळे झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केला. आज मस्त उडदाची डाळ बनवली हिरवी मिरची टाकून आणि सोबत पोळ्या आणि भात असं आजच्या जेवणात असणार आहे. आणि मग सोबत सलाड म्हणून काकडी टमाटे वगैरे. तर स्वयंपाक झालेला आहे. यांचा टिफिन गेलेला आहे, मुलांचा टिफिन गेला, मुलांची तयारी वगैरे झाली, त्यांना शाळेत पाठवलं आणि आता साधारण 9:30 पावणे 10 झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय स्वयंपाक वगैरे झालाय. किचन आवरायचं राहिलेलं आहे. आता मी फटक्यात मस्त किचन आवरून घेते. तर बघू शकताय तुम्ही, कारण मी पटापट मला सकाळी करायचं होतं ना प्राणायाम योगा वगैरे. तर इकडे जर आवरायला लागली तर म्हटलं जाऊ दे तिकडे उशीर होईल, म्हणून मग मी हे असंच राहू दिलं आणि आधी जे महत्वाचं काम मला वाटलं ते मी आधी करून घेतलं. तर आता हे मी फटक्यात आवरून घेते. साधारण मला अर्धा तास लागेल आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता वाजले आहेत 12 आणि इकडे माठ वगैरे भरायचं चालू आहे. इकडे माठात पाणी लावलेलं आहे आणि हे सगळे भांडे घासून झाले आणि किचन ओटा पण मस्त क्लीन झालेला आहे. आणि आता मी बसते व्हिडिओ एडिट करायला, कारण 1 वाजेपर्यंत मुलं येतील आणि ते आल्यानंतर मग त्यांचं जेवण, त्यांचा अभ्यास, तर त्यांचं जेवण वगैरे अभ्यास, ते आणखीन शाळेत काय झालं आज ते सगळं गप्पा वगैरे चालतात. त्याच्यामुळे मग मी तेव्हा व्हिडिओ वगैरे एडिट करत नाही, कारण मग मुलांना वेळ देणं होत नाही, त्यांच्याशी गप्पा पण होत नाही. मग त्याच्यामुळे आता मी म्हणजे घर वगैरे सगळं आवरून सगळं क्लीन झालंय. आता माझं मस्त स्वच्छ पुसून वगैरे झालेले आहेत. तर आता मी व्हिडिओ एडिट करायला घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला कालचा व्हिडिओ एडिट करायला घेते म्हणजे, आणि मग तो तुम्हाला 1-1:30 वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत येईल आज. आणि हा व्हिडिओ जो आता तुम्ही बघताय तो उद्या येईल. ठीक आहे. आणि इकडे पाणी मस्त दही पण लावलंय आज छान मातीच्या भांड्यामध्ये. आणि कसं छान वाटतं ना सगळं आपलं, जर घर वगैरे आवरून झालं, छान क्लीन झालं सगळं, तर जेव्हा सगळं घर वगैरे आपलं आवरून होऊन जातं ना तर स्वतःला खूप छान वाटतं. तर हे सगळं दाखवण्याचा एकच उद्देश आहे तुमच्यासोबत. तर आपण सगळे आपले घरातले कामं करून परत म्हणजे जे काही असेल मुलांना सांभाळून त्यांचा अभ्यास घेऊन परत माझं पार्लर सांभाळते. आता तर सध्या सीझन कमी आहे, ऑफ सीझन आहे, तर सगळं करून आपण आपल्या स्वतःसाठी पण वेळ देऊ शकतो. एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत